गेली 150 वर्षापासून आमच्या मिशनरीकडे व्हडले व्हडले कॉलेजीस असतात, इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज, पण आमची लोकां अजून डावन ट्रॉडन आसात, बॅकवर्ड आसात. आणि आमच्या लोकांकी फादरांनी बिशपांनी हायेस्ट एज्युकेशन दिवंक जाय, जेणे करून आमची लोकां वयर सरतली. ह्यासाठी आम्ही देवा लागीं मागुया. जेजूच्याच नांवान बापा हे मागणे करता तुका. जेजूच्याच नांवान बापा हे मागणे करता तुका. आमची लोकां ओपन कॅटेगरीमध्ये आसात. आमच्या लोकांकी बेगीन गव्हर्मेंट जॉब मिळत नात म्हणून बॅकवर्ड आसात. आणि महत्त्वाचे कितें, आमच्या लोकांकी एज्युकेशन मिळत ना. एज्युकेशन म्हणजे कशें 12वी नंतर जे हायर एज्युकेशन असता ते करूक मिळत ना. कित्याक त्या एज्युकेशनसाठी इंजिनिअरिंग करूसाठी, इंजिनिअरिंग मेडिकल डॉक्टर जावसाठी कमीत कमी 15 लाख 20 लाख रुपये लागतात. कळले. म्हणून आमच्या फादरांनी आमच्या लोकांकी फ्रीमध्ये शिकूंक जाय, फ्रीमध्ये कन्सेशनमध्ये शिकूंक जाय, जेणे करून आमची लोकां व्हडली जातली. आणि व्हडली जाल्यावर आमच्या लोकांनी परत चर्च बांदूक आणि स्कूल बांदूक आणि बिशप हाऊस बांदूक मदत करपाची. ह्यासाठी आम्ही देवा लागीं मागुया. जेजूच्याच नांवान बापा हे मागणे करता तुका. आणि दुसरे म्हणजे एनॅलमेंट. जे एनॅलमेंट आसा, आमची लोकां जी लोकां हे फेस करतात, ज्यांचे डिवोर्स झालेले आसा, ऑलरेडी डिवोर्स झालेले आसा, त्यांचे फादरांनी जे ज्युडिशियल विकार असतात, फादर असतात, त्यांनी एनॅलमेंट करूंक जाय. 15 दिसात आमकां एनॅलमेंट करूंक जाय. कित्याक ते दिवकच जाय. आणि असे स्पिरिच्युअली लोकांकी ब्लॅकमेल करायचे, ती काय गव्हर्मेंट फादर लोकां काय गव्हर्मेंट नात, काय ते ज्युडिशियल सिस्टीम ना. हे स्पिरिच्युअली ब्लॅकमेल आमकां तेणी करूंक नाका. ह्यासाठी आम्ही देवा लागीं मागुया. जेजूच्याच नांवान बापा हे मागणे करता तुका.